Okay, thank you. नमस्कार, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस युट्यूब चॅनल वरती। तर मित्रांनो, आज आलोय आपण भात कापायला आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये। तुम्ही बघत असाल आपल्या मागे भात कापणीचं काम चालू आहे आणि खास म्हणजे आम्ही रात्रीच आलेलो आहोत आणि खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे रात्रीचं भात कापण्याचा। तर तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि पूर्ण शेअर करा आपल्या सर्वांना। तर चला मी तुम्हाला दाखवतो रात्रीचं भात कसं कापताय। मित्रांनो, बघत असाल आजूबाजूला फक्त अंधार पसरलेला आहे, सर्व बघू शकता माझ्या मागे। तर तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो, पहिलं तर आम्ही हा लाईटचा जुगाड कसा केलाय तो दाखवतो तुम्हाला। हा बघा, हा चार्जिंगचा बल्ब ठेवला इकडे आणि हा ट्रायपॉड बनवला बघा, तुम्ही ट्रायपॉड बघू शकता। इथे बघू शकता आपण चार्जिंगचा बल्बचा ट्रायपॉड केलेला आहे, गावठी जुगाड केलेला आहे मित्रांनो, बघू शकता। मित्रांनो तुम्ही बघू शकता गावठी जुगाड करताना बाळू आणि आद्या हा बघा ट्रायपॉड केलेला आहे इथे। तुम्ही बघू शकता शेतामध्ये कसं भात कापायचं काम चाललेलं आहे मित्रांनो। तुम्ही शेतामध्ये बघत असाल, तुम्ही भात कापायचं काम चालू आहे। खास रात्री आलेलो आहोत आपण। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता रात्रीचं आपण काम करत आहोत शेतामध्ये भात कापणीचं। तुम्ही बघत असाल आपला अनादादा भात कापताना फुल स्पीड मध्ये कापत आहे मित्रांनो। बघा भात कापून झाल्यावरती मित्रांनो इथे असं लाईन मध्ये लावण्यात येत आहे, सुकायला लावण्यात येत आहे मित्रांनो। आणि नंतर 2 दिवसात सुकल्यानंतर आपण याची पेंडी बांधणार आहोत। बघू शकता तुम्ही इथे पूर्ण असं शेत कापून इथे सुकायला ठेवलेलं आहे, भाताच्या पेंड्या बांधण्यासाठी ठेवलेला आहोत। त्या साईडला दुसरा ग्रुप आहे, तुम्ही बघू शकता इथे फक्त आपले मुलं चाललेले आहेत, इकडे मुलांचं काम चाललेलं आहे भात कापायचं। बघू शकता आपलं खूप सारं शेत आहे मोठं, ते त्यांना बघू शकता तुम्ही इथपर्यंत। आणि हे आमच्याकडे फॉरेनर आलेले भात कापायला, पॅन टाकून जवळचे नाही फॉरेनर आहेत ते आमच्याकडे भात कापायला आज आलेत। कम्फर्टेबल पॅन्ट घातले त्याने रात्र पाळीसाठी, ते दिवसा येत नाहीत कामाला, फक्त रात्री दिवसा त्यांना ऊन लागतं। तुम्ही बघू शकता इकडे आपण रात्रीचं शेत भात कापत आहोत मित्रांनो। काम करणार भात कापायचा स्पीड बघत असाल, हे बघू शकता तुम्ही, हा बघा फुल स्पीड मध्ये। तुम्ही बाळू बघू शकता मोबाईल मध्ये बिझी, घरी सांगून आलाय भात कापायला जातो म्हणून घरच्यांनी पाठवलाय, पण इकडे आल्यावरती मोबाईल घेऊन बसलाय, रील्स बनवतो। नाही तर त्याला पाठवला नसता घरातून। बघू शकता आपला अमोल भाऊ बघू शकता तुम्ही, आता अमोल भाऊंनी कुकारा दिलेला आहे।
आणि तो दुसरा ग्रुप तुम्ही बघू शकता मित्रांनो, भात बघू शकता मस्त वेगळा असा. ते फॉरेनर हे आमचे खास अमेरिकेवरून आलेले आहेत भात कापणीसाठी. सतीश दादा फक्त रात्रीचं काम करतात. ओनली नाईट ड्युटी. तुम्ही बघू शकता फटाफट फुल स्पीड बघू शकता मित्रांनो. स्पीड बघा स्पीड. आणि आता स्पीड बघा, स्पीड दाखवण्यात येते आपल्याला भात कापण्याचा. इकडे तोडून इकडे असं एका साईडला सुकायला ठेवत आहोत. बघू शकता तुम्ही इथे सुकायला ठेवलेला आहे भात. आणि हा आपला गावठी ट्रायपॉड ब्लब साठी ठेवलेला आहे. चार्जिंगचा ब्लब ठेवला आहे तिथे. आता फरसाण फोडा लवकर. नाश्ता म्हणून फरसाण येणार आहे मित्रांनो आणि चहा येणार आहे. तर रात्री शेतामध्ये फरसाण खाण्याची आणि चहा पिण्याची मजाच वेगळी आहे. तुम्ही बघू शकता सर्व ठिकाणी असं फक्त पेंड्या बांधण्यासाठी ठेवलेलं आहे. तो एक ग्रुप झाला. आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या ग्रुपकडे मित्रांनो. हा बघा इथे ट्रायपॉड. तुम्ही बघू शकता इकडे दुसरा ग्रुप. तुम्ही बघू शकता इथे लेडीजचा ग्रुप आहे. लेडीज आणि इथे जेंट्स पण आहेत त्यांच्या मदतीला. स्पीड कमी आहे, स्पीड कमी. हे बघा कॅमेरा बघून स्पीड वाढलेला आहे मित्रांनो. बघू शकता इथे आपला बाबू दादा, संतोष दादाचा स्पीड आहे तो कॅमेरा बघून वाढला पटापट. इथे बघू शकता तुम्ही विद्या काकी, सुरेखा मावशी तुम्ही बघितले असाल भात पेरणीच्या व्हिडिओ मध्ये होत्या. तर तुम्ही बघत असाल मित्रांनो आता झालेली आहे नाश्त्याची वेळ. सर्वांना भूक लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे आपल्या मागे सगळं भजी बिजी खाता आहे, वडे भजी सर्व खाता आहे बघा इथे. फरसाण खायला बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता. फरसाण पण चांगलं चवदार आहे, मस्त टेस्टी आहे. तर सर्वात आपण पहिल्यांदा आपल्या फॉरेनरला विचारूया फरसाण कसं आहे. हाय हाय ब्रो, कसं आहे फरसाण? अरे एकदम छान आहे, मस्त लागतंय बघ. फॉरेनर बसला इकडे पण बोलतो इकडून. This is very nice of the point. But on this point, let's start it. What? This is what's on the point, isn't it? This is Sagar Bus. I'm on this is point still there. ओके थँक्यू. So it's ready. कम अगेन. पुढच्या वर्षी परत ये. तुम्ही बघत असाल आपला बाबू दादा फरसाण खाताना. सगळे आता पूर्ण भूक लागलेली आहे सर्वांना. शेतात बसून तुम्ही बघू शकता फरसाणचा आस्वाद घेताना थोड्याच वेळात चहा पण पिणार आहेत. बघू शकता बाळू घरी सांगून आला होता की कापायला चाललोय, पण उभा राहून इथे मोबाईल बघत होता. काय कापायचं होता असं बोल. मजा माझा कसा हवाय तुला. आणि ही मजा फक्त कोकणातच कांदा असताना एक नंबर. मावशीला महाग झाले ना कांदे, 40 रुपये किलो. तुम्ही बघू शकता आता आपण पण फरसाण खाऊया. नाही झालं करून बोलून बोलून दमलेलो आहे आता. एक नंबर झाला.
कांदा आता 60 रुपये किलो झाला. खायला नाही सोडून दिला नाही. शेतामध्ये रात्री 10 वाजता मित्रांनो आपण मी अंडा परवा फरसाण खात आहोत. दिसत नाही आल्या बस खाली. मग सौरभला मस्त मस्त अंडे. तोंड दिसत नाही. आता उजेड आहे एवढा. आता दिसतो. आता तुम्ही बघू शकता. पायाला त्रास देतो. हा आता बस. खाली बस ना जरा दे रे. हा तुम्ही बघू शकता आणायला गेला होता पाणी आणायला. पाण्याची कळशी भरून घेऊन आलेला आहे. बघा बघा किती मस्त बघा आंघोळ करून आलाय तो. रोज लागते. ते जरा वरच्या होत रे. वहिनीने आता सांगितलं ना आंघोळ करू. आणायला फरसाण द्या. फरसाण द्या. अरे ह्या मांडीवर आणायला त्याला फरसाण द्या. तांबे उडाय. तुम्ही बघत असाल वेळा भात कापायचा वेळा बघत असाल तुम्ही. काका बोलला पाहिजे काय बनवला पाणी. बरोबर आले. आणि चायवाले पण आलेले आहेत आमचे. हे बरं आलं. सौरभ चायवाले आलेले आहेत. युट्यूबर 90 मारो काय 90. हे आमचे 90 शहरातले 90. शहरातले नाही गावातले. दे मला जरा. शहरातले कुठले हे गावातले ते तांब्यातले पांढरी. तेव्हाच बाबू मगाजन गप्पा आहे. खरं सांगतो. आता बोलू वहिनी आता नाही बोलणार बघा. काय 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 म्हणतोस एवढा शांत का बोलतो. तर तुम्ही बघत असाल चहा घेऊन आलेले आहेत मंडळी. हा आपला हॅलो सौरभ. ए सौरभ पुढे. दोघींचं चाय करून लाईट काय मारतो तोंडावर माझ्या. तुझ्या तोंडावर मार. लवकर लवकर तुझ्या तोंडावर मार. तुम्ही बघत असाल आपला चॉलीपॉप चाय घेऊन आलेला आहे. रवी हे गाड्या पुढे. मम्मी ये लाचून राहा. तुम्ही बघत असाल आता कितली भरून चहा आलेली आहे मित्रांनो. अरे बाजूला बस माझ्या. दहापैकी 9. दहापैकी 9. देऊ नको. 9 काय पाणी नाही पण नाही पुढे घे. पार्सल कर तू नको. पुढे दे. तुम्हाला घर पटापट. अगं बाय ग सौर्याला दे ग. काय नको महत्व नाही वाटत. सौर्याला दे. इकडे झाले की सांग मला. घे ना तो वहीचा. मित्रांनो बघत असाल कोरी चहा आलेली आहे. पिशवी कोणतरी घ्याल ना. ए ब्लॅक टी. अरे ह्याच घे उलटा करून धर. हे काय दोन हे घ्या. बस आता बाळू झाले. ते सौर्याला आणि मागं कोण. सौर्या सौर्या पुढे. देऊ नाही तुम्हाला घेऊन जा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे आहे बुजगावनं. शेतामध्ये उभं ठेवतात. रानातले जे प्राणी येतात भात खायला ते खाऊ नये आणि ह्याला बघून पळून जावे यासाठी हे इथे बांधलेलं आहे. पुढे घे. तू कर दाखव नाही. तुम्ही मित्रांनो बघत असाल हे इथे आपण बाटल्या ज्या आहेत त्या लटकवत ठेवलेल्या आहेत आणि हे इथे पिशवी लावली आहे. पिशवीला हवा लागते आणि या बाटल्या ज्या आहेत त्या हलतात वाजतात. त्यामुळे जंगली जनावर आहेत ते इकडे भात खायला येत नाहीत. आणि हा जो जुगाड आहे मित्रांनो तो आपण बघितला आहे इंटरनेटवरती. आणि हे लावलेलं आपण झाडाला बांधलेलं आहे. इकडे भात शेती जातो. हे घे पप्पा. तुम्ही बघत असाल ही आपली शेती आहे. इथे सर्व भात आपण कापून ठेवला आहे. हा आहे आपला जुगाड केलेला मित्रांनो. तुम्ही बघू शकता.
पडली आणि काय पडलं सगळी अच्छा पत्तर तर मित्रांनो आपलं भात कापून आता संपतच आहे. आता 5 मिनिटांमध्ये आपलं भात कापून संपणार आहे मित्रांनो. तर 16 मळ्यांचा आपण भात कापलेला आहे 3-4 तासामध्ये. तर 3 तासामध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि इतरांना पण हा व्हिडिओ दाखवा. 2 खंडीचं भात आलं माझ्या घरात. 3 तासाच्या आत. चला बाय बाय. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. धन्यवाद. बाय.